आमचं आम्हाला सगळं कोणच गावचं दुसरं पार्टीचं कोणी असतो कोणी असतो आमचं संघर्ष भितर होतात ना आम्ही किमान गोष्टी नाही ऑगस्ट काय करा चाला नाही ना तर आमचं सांडून कोणूच भितर व्हायची ना आणि कोणूच मेसेज आम्हाला पावायची ना प्रसाद आय जिनका सांगून करता प्रसाद आय जिनका सांगून करता प्रसाद आय जिनका सांगून करता आमची दिवंगत ही मामी व्हिक्टोरिया फर्नांडिस हिने इतकी आंदोलनं केली जनरल प्लॅनाच्या वेळात ही मामी आमच्या बरोबर रावली तो प्लॅन असा तो स्क्रॅप केलो आज आमचा उलोचा पट्टा आमचा एमएलए रुडॉल्फ फर्नांडिस ही एक डायनामिक आमची लीडर असली मामी असे जाता असे दिसतं की जो कोण वीर असता प्रेम असता आम्ही प्रेम असली प्रेम मनशाच्या पोटात प्रेम मुलग्याचा जन्म जाता रुडॉल्फ फर्नांडिसान दाखवून दिले असं की इतके लोक किमलचे त्याचे वोटर हांगासर आयले त्याच्या दारापर्यंत तो आमकां रिस्पेक्ट करिना सांगता की बाय फक्त 5 जणांना पूर्ण मेळटलो म्हणून ते करपाक 5 जणांक कितें राव रे आमचे कडेन सेटिंग करपाक 5 जणांकडे सेटिंग करपाक फक्त 5 जणांक तूं आपयता रुडॉल्फ फर्नांडिस अरे बाबा तू इसको
अशी तुझी तुझ्या पोटात तू असं का वाईट मुलगा कसा जन्मात येणार आहे बाबा? का वाईट बरं तू? हा? तुझी या मतातून तुझी त्या मतात करता बरं तू? हाय? अजून काय बघतो ना? Kitley